हॅलो फ्रेंड्स, भाषेतील कोणतेही वाक्य शब्दांनी तयार होते आणि जर आपल्याला इंग्रजीतील वाक्य अचूक वाचायचे असतील तर आपल्याला इंग्रजीतील शब्दांचा उच्चार आला पाहिजे. आणि शब्दांचा उच्चार शिकायचा असेल तर आपल्याकडे 2 पर्याय आहेत. पहिला पर्याय असा की इंग्रजीतील सगळे शब्द आणि त्यांचा उच्चार पाठ करायचा. पण फ्रेंड्स, इंग्रजीतील सगळे शब्द आणि त्यांचे स्पेलिंग पाठ करणे शक्य नाही, कारण असे लाखो शब्द आहेत. आता दुसरा पर्याय असा जो अगदी सोपा आहे, तो म्हणजे अक्षरांचा आवाज पाठ करणे आणि त्या आवाजांचा उपयोग करून शब्दाचा उच्चार तयार करायचा. नीट ऐका, शब्दांचा उच्चार तयार करायचा, शब्द पाठ करायची गरज नाही. आता इंग्रजी भाषेमध्ये फक्त 26 अक्षरं म्हणजेच अल्फाबेट्स आहेत आणि इंग्रजी भाषेतील सगळे शब्द या 26 अक्षरांपासूनच बनले आहेत. आता उदाहरण पाहायचं असेल तर आपण एक शब्द पाहूया, म्हणजे तुमच्या लगेच लक्षात येईल की अक्षराचं नाव आणि आवाज याच्यामध्ये काय फरक आहे. चला पाहूया तर. शब्द आहे कॅट. आता कॅटमध्ये पहिलं अक्षर जे आहे त्याचं नाव आहे सी, पण कॅट म्हणताना त्याचा आवाज आला आहे क. नाव सी आणि आवाज आहे क, कॅट. नीट बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अशाच प्रकारे इंग्रजी भाषा वाचायला शिकायची असेल तर ए पासून झेड पर्यंतच्या 26 अल्फाबेट्सचे नाव आणि आवाज आपण पाठ करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये आपण अल्फाबेट्सचे नाव आणि त्याचा आवाज शिकणार आहोत. तुम्ही हे लक्ष देऊन ऐका आणि तुम्ही माझ्या मागेही म्हणू शकता, म्हणजे तुमचा सरावही होईल आणि तुमचे पाठांतरही होईल. तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिलं अक्षर आहे ए आणि एचा आवाज आहे ॲ. ए ॲ. दुसरं अक्षर म्हणजे अल्फाबेट्स आहे बी आणि त्याचा आवाज आहे ब. बी ब. तिसरं अक्षर आहे सी आणि त्याचा आवाज आहे क. सी क. चौथा अक्षर आहे डी आणि त्याचा आवाज आहे ड. पाचवं अक्षर आहे ई आणि त्याचा आवाज आहे ए. ई ए. सहावं अक्षर आहे एफ आणि एफचा आवाज आहे फ. एफ फ. सातवं अक्षर आहे जी आणि त्याचा आवाज आहे ग. जी ग. आठवं अक्षर आहे एच आणि एचचा आवाज आहे ह. एच ह. नववं अक्षर आहे आय आणि आयचा आवाज आहे ई. आय ई. 10वं अक्षर आहे जे आणि जेचा आवाज आहे ज. जे ज. 11वं अक्षर आहे के. केचा आवाज आहे क. के क. 12वं अक्षर आहे एल. एल ल. एलचा आवाज आहे ल. 13वं अक्षर आहे एम. एमचा आवाज आहे म. एम म. 14वं अक्षर आहे एन. एनचा आवाज आहे न. एन न. 15वं अक्षर आहे ओ आणि ओचा आवाज आहे ऑ. ओ ऑ. 16वं अक्षर आहे पी. पीचा आवाज आहे प. पी प. 17वं अक्षर आहे क्यू. क्यूचा आवाज आहे क्व. क्यू क्व. 18वं अक्षर आहे आर. आरचा आवाज आहे र. आर र. 19वं अक्षर आहे एस. एसचा आवाज आहे स. एस स.
20वा अक्षर आहे टी आणि टीचा आवाज आहे ट. टी ट. 21वा अक्षर आहे यू. यूचा आवाज आहे अ. यू अ. 22वा अक्षर आहे फी आणि फीचा आवाज आहे व. फी व. 23वा अक्षर आहे डब्ल्यू. डब्ल्यूचा आवाज आहे व. डब्ल्यू व. 24वा अक्षर आहे एक्स. एक्सचा आवाज आहे एक्स. एक्स एक्स. 25वा अक्षर आहे वाय. य. वाय य. आणि 26वा अक्षर आहे झेड. झेड ज. झेडचा आवाज आहे ज. फ्रेंड्स, आत्ताच आपण 26 अक्षरं म्हणजेच अल्फाबेट्स यांचे नाव आणि आवाज पाहिले. तुम्ही पाठही केले असतील. जर तुम्हाला इंग्रजी अचूक वाचता यायला हवं असेल तर या व्हिडिओची तुम्हाला नक्की मदत होईल. येणाऱ्या अनेक व्हिडिओजमध्ये आपण इंग्रजी वाचनाच्या अनेक स्टेप्स बघणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. थँक्यू.